महानगरपालिकेच्या जवळ निवडणुका या लागल्या. राज्याच्या राजकारणात डबल धमाका होण्याची दाट शक्यता आहे. महाराष्ट्राचे दोन ठाकरे बंधू अर्थात उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येण्याच्या दाट शक्यतेवर आता दोन्ही बंधूंनी आपले मन मोकळे केले आहे. दोघांनाही सांगितलं, जनतेच्या मनात जे आहे तेच आमच्या मनात आहे. एक प्रकारे हा एकनाथ शिंदे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना झटका मिळू शकतो. तर महायुतीचे विजय नेते असलेले बुलंदशहरीचे पक्षप्रमुख संतोष कोल्हे यांनी आधीच डाव टाकून ठेवलेला आहे. जालन्यापासून तर नागपूरपर्यंत, नागपूरपासून तर मुंबईपर्यंत दोन ठाकरे बंधू एकत्र झाले. तर मागच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांना 54% मतदान भेटलं होतं आणि राज ठाकरे यांचं 10% मतदान प्लस जर केलं तर ते 54% एकत्र येऊ शकतात. तर मनसेचे 7 नगरसेवक मुंबई महानगरपालिका निवडून आले होते, तर उद्धव ठाकरे 84 आले होते. तर बुलंदशहर जालन्यापासून मुंबईत खेळ करत.